विद्यार्थी मित्रांनो, आपण केमिस्ट्रीचं जे फर्स्ट सेक्शन आहे त्यामध्ये सम बेसिक कन्सेप्ट्स ऑफ केमिस्ट्री हे युनिट त्या ठिकाणी स्टार्ट केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण इंट्रोडक्शन पाहिलेलं आहे. सिम्पली व्हॉट इज द केमिस्ट्री, देन वी मूव टुवर्ड्स द concept matter, how matter is defined or it is classified into pure substances and mixtures, and further classification and at least one example of each one. Then we move towards the next one, properties of matter and their measurements. So simply what are the physical property, what are the chemical properties, and example of each one. That is physical properties are those which can be measured or observed without changing the chemical composition of the substance. Simple color, odor, state, melting point, boiling point, etc. are the physical properties. And chemical properties, there is change in the original composition of that particular substance. Simply carbon reacts with oxygen to give carbon dioxide, carbon monoxide, etc. Burning of magnesium wire in air, etc. Different reactions. So these are the chemical properties. Now we move towards the, or just we see how these properties are measured. It is measurement of property. तो पॉइंट आपण त्या ठिकाणी स्टार्ट केला होता. त्याच्यामध्ये डिफरंट टाइप्स ऑफ युनिट्स जे आहेत त्या ठिकाणी CGS, MKS और SI युनिट्स, हाउ दे आर डिराइव्ड, what are the fundamental units like length, mass, time, electric current, etc. symbol, name and symbol for SI units, etc. तो चार्ट आपण त्या ठिकाणी अभ्यासलेला आहे. यामध्ये फिजिकल प्रॉपर्टी ज्या आहेत आपल्याला त्या ठिकाणी मास, वेट, लेंथ, व्हॉल्यूम, डेन्सिटी, टेम्परेचर, एक्सेट्रा. तर हा त्या ठिकाणी त्या प्रॉपर्टीजमध्ये त्या ठिकाणी ॲक्च्युअल मेजरमेंट कशा आहे किंवा त्याच्या कशा मेजरमेंट्स करायचे, युनिट्स कशा आहेत, तर ते आपण त्या ठिकाणी डिटेल्समध्ये त्या ठिकाणी पाहतो. सो लास्ट लेक्चरला आपण त्या ठिकाणी याच्यामध्ये मास आणि वेट हे दोन त्या ठिकाणी त्याच्यातल्या ज्या प्रॉपर्टी आहेत फिजिकल प्रॉपर्टीज, तर त्या फिजिकल प्रॉपर्टीज आपण अभ्यासलेल्या आहेत. तर आजच्या या लेक्चरमध्ये लेंथ, व्हॉल्यूम असेल, डेन्सिटी असेल, टेम्परेचर असेल, तर ते मेजरमेंट्स असतील किंवा त्याचे जे काय युनिट्स आहेत युनिट्स आपण त्या ठिकाणी थोडक्यामध्ये पाहणार आहोत. So dear students, starting with length, just in chemistry we come across the length while expressing in properties such as the atomic radius, bond length, wavelength of electromagnetic radiation. हे आपल्याला पर्टिक्युलरली केमिस्ट्रीच्या रिलेटेड हे लेंथ आहे त्या ठिकाणी, बॉन्ड लेंथ असेल किंवा ॲटॉमिक रेडियस असेल, डिस्टन्स बिटवीन टू ॲटम्स, ते ॲटॉमिक रेडियस त्या ठिकाणी कशा आहे, त्या ठिकाणी बॉन्ड लेंथ त्या ठिकाणी दोन ॲटममध्ये जे त्या ठिकाणी दोन एलिमेंट्समध्ये बॉन्ड फॉर्म झाले, फॉर एक्झाम्पल CH4 असेल, त्या ठिकाणी कार्बन आणि हायड्रोजनमध्ये बॉन्ड जो असेल तर ते त्या ठिकाणी त्याची लेंथ किती आहे, त्याचं डिस्टन्स किती आहे ते मेजरमेंट करण्यासाठी आपल्याला हे जे काय त्या ठिकाणी फिजिकल प्रॉपर्टीज असेल लेंथ, तर ते आपल्याला थोडक्यात त्या ठिकाणी पाहिजे. So these quantities are very small, therefore fractional units of the SI unit of length are used. याच्यामध्ये हे जे काही प्रॉपर्टीज आहेत ॲटॉमिक रेडियस, बॉन्ड लेंथ, एक्सेट्रा, तर त्या ठिकाणी ते खूप त्या ठिकाणी स्मॉलमध्ये त्या ठिकाणी त्याची क्वांटिटीज असतील. मग ते मेजरमेंट करण्यासाठी त्याचे जे काय मीटर असेल SI युनिटमधलं, तर त्याचे एकदम त्या ठिकाणी स्मॉल जो त्या ठिकाणी फ्रॅक्शन असेल तर फ्रॅक्शन आपल्याला त्या अभ्यासायचं आहे. पर्टिक्युलरली इट इज मेजर्ड इन नॅनोमीटर और पिकोमीटर. सो व्हॉट इज द रिलेशन? So 1 nanometer, that is 1 nm, equal to 10⁻⁹ meter. And what about picometer? 1 picometer equal to 10⁻12 meter. तर हे आपण पिकोमीटरमध्ये किंवा नॅनोमीटरमध्ये त्याचे डिस्टन्स असेल, ॲटॉमिक रेडियस असेल, ॲटमची जे काही रेडियस असेल त्या ठिकाणी डिस्टन्स बिटवीन सेंटर ऑफ द ॲटम अँड द लास्ट ऑर्बिट, तर ते त्या ठिकाणी जे डिस्टन्स असेल ॲटमचं तर ते पिकोमीटरमध्ये किंवा नॅनोमीटरमध्ये आपण किंवा बॉन्ड लेंथ असेल डिस्टन्स बिटवीन टू ॲटम्स ऑफ गिवन एलिमेंट, तेही डिस्टन्स आपण नॅनोमीटर किंवा पिकोमीटरमध्ये आपण मेजर करू शकतो. So this is about the second physical property.
length. Now students, we move towards the next property, volume. Simply we just see in first concept matter. What it is? Matter is any substance which occupies space and has a mass. Which occupies space. So simply what is volume? It is the amount of space occupied by a 3D object. कधी वस्तू असेल त्या वस्तूनं त्या स्पेसमध्ये किती एरिया ॲक्वायर केलेला आहे ती प्रॉपर्टी म्हणजे व्हॉल्यूम होय. इट इज व्हॉल्यूम. सो पर्टिक्युलरली इट इज नॉट डिपेंड ऑन शेप. फॉर मेजरमेंट ऑफ व्हॉल्यूम ऑफ लिक्विड्स अँड गॅसेस जनरली लिटर युनिट इज यूज्ड. लिटरमध्ये आपण हे युनिट असेल तर ते युनिट आपण यूज करतो व्हॉल्यूम. सो रिलेशन्स 1 लिटर इक्वल टू 1 क्युबिक डेसिमीटर. डेसिमीटरमध्ये जर आपणास मेजरमेंट करायचं असेल व्हॉल्यूम तर 1 लिटर इक्वल टू 1 क्युबिक डेसिमीटर इक्वल टू 1000 ml इक्वल टू 1000 क्युबिक सेंटीमीटर. हे कन्वर्शन आपल्याला ऑब्जेक्टिव्ह जे क्वेश्चन्स येतील एक्झाममध्ये तर त्या ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्समध्ये हे क्वेश्चन्स तुम्हाला जे रिलेशन असेल बिटवीन युनिट्स दॅट इज 1 लिटर इक्वल टू 1 क्युबिक डेसिमीटर इक्वल टू 1000 ml इक्वल टू 1000 क्युबिक सेंटीमीटर. So how 1000 cubic centimeter equal 10 centimeter into 10 centimeter 10 centimeter volume. So SI unit of volume is expressed as cubic meter. Cubic meter मध्ये ते व्हॉल्यूम आपण त्या ठिकाणी एक्सप्रेस करू शकतो. तर याच्यामधला जर आपण पाहिलं आपल्या बुकमध्ये पेज नंबर 4 वरती डायग्राम दिलेला आहे बघा. त्या ठिकाणी 1 क्युबिक सेंटीमीटर किंवा त्या ठिकाणी 1 सेंटीमीटरचा त्या ठिकाणी क्यूब दिलेला आहे. तर ते कसं आहे त्या ठिकाणी ते दिलेलं आहे बघा. एक क्यूब दिलेला आहे तर त्याचं व्हॉल्यूम 1000 क्युबिक सेंटीमीटर किंवा 1000 ml 1 क्युबिक डेसिमीटर किंवा 1 लिटर. तर त्या ठिकाणी व्हॉल्यूम जे असेल त्या ठिकाणी एका ह्याचं 1 सेंटीमीटर असेल. एक क्यूब जर काढला तर त्याची लेंथ असेल हाईट असेल किंवा डिस्टन्स बिटवीन टू लेन्स 1 सेंटीमीटर असणार आहे. म्हणजे व्हॉल्यूम त्याचं किती येणार त्या ठिकाणी एका क्यूबचं जे दिलेलं आहे त्या ठिकाणी फिगर 1. एका क्यूबचं त्या ठिकाणी 1 क्युबिक सेंटीमीटर दॅट इज 1 सेंटीमीटर इंटू 1 सेंटीमीटर इंटू 1 सेंटीमीटर इक्वल टू 1 क्युबिक सेंटीमीटर. टोटल असेल तर त्या ठिकाणी दिलेलं आहे 2 मोठा क्यूब जो असेल 10 सेंटीमीटरचा म्हणजे 10 सेंटीमीटर 1 क्युबिक डेसिमीटर हे त्या ठिकाणी. सो डिफरंट काइंड्स ऑफ हिअर पर्टिक्युलरली in case of liquid different kinds of glassware are used to measure the volume of liquids and solutions. Examples graduated cylinder, burette, pipette etc. conical flask particularly used. तर याच्यामध्ये डायग्राम्स आपल्याला दिलेले आहेत. पर्टिक्युलर केमिस्ट्रीमध्ये आपण लिक्विड्स असतील किंवा सोल्युशन्स असतील तर ते मेजरमेंट्स करण्यासाठी स्टार्टिंग ग्रीन कलरमध्ये मेजरिंग सिलेंडर दिलेले आहेत. मे बी स्टार्टिंग फ्रॉम ऑल्सो 1 ml 2 ml 5 ml 10 ml 100 ml 200 etc. 500 ml etc. मध्ये असते. त्याच्यानंतर पिपेट आहे. व्हॉल्युमेट्रिक ॲनालिसिसमध्ये पिपेट दिलेले आहे 25 ml असेल 50 ml असेल तर त्याच्यापासून आपण तेवढे मेजरमेंट्स करू शकतो. पिपेट आहे त्या ठिकाणी दिस ग्रॅज्युएटेड पिपेट ग्रॅज्युएटेड सिलेंडर. थर्ड डायग्राम 50 ml ब्युरेट दिलेले आहे. तर ब्युरेटमध्ये आपण ते सोल्युशन मेजरमेंट करू शकतो. त्यानंतर व्हॉल्युमेट्रिक फ्लास्क आहे मे बी 250 ml 500 ml etc. तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण सोल्युशनचं व्हॉल्यूम जे असेल व्हॉल्यूम मेजर करू शकतो. Now students, we move to the next property of density. What is density? Simply it is the density equal to mass upon volume. Simple पाहिलेले घनता त्या ठिकाणी mass upon volume. So density of substance is its mass per unit volume. It is determined in the lab by both the mass and the volume of a sample. The density is calculated by dividing mass by volume. It is characteristics property of substance.
So SI unit, simply SI unit of density equal to SI unit of mass upon SI unit of volume. SI unit for mass equal to kilogram, and for volume it is cubic meter or meter cube. So it is equal to SI unit kilogram per meter cube or cubic meter, or kilogram into meter is minus 3, and CGS it is gram per ml. It is gram ml inverse or gram centimeter raised to minus 3 or cube. It is gram per cubic centimeter. So this is about the density. Now students, the last one is temperature. So which quantity is measured during temperature measurement, and what are the different units particularly used for measurements? See, so temperature is measure of hotness or coldness of object. Simple, if we consider any objects, substance, then how much it is hot or cold, that quantity is measured as a temperature for that particular substance. आता सबस्टन्स कन्सिडर केला तर त्याच्यामध्ये हॉटनेस किती आहे, गरमपणा किंवा कोल्डनेस थंडपणा किती आहे, हे आपण मेजरमेंट केलं म्हणजेच त्या बॉडीचं असेल, त्या सबस्टन्सचं असेल टेम्परेचर काउंट केलं किंवा मेजरमेंट केलं असं म्हणतो. सो देर आर 3 common scales to measure temperature. First one, degree Celsius, degree Fahrenheit and degree Kelvin. And here Kelvin is the SI unit, that is shows the thermometers based on the scale. Kelvin वरती thermometers त्या ठिकाणी बेस असतं, म्हणजे डिग्री सेल्सिअस त्याच्या युनिट्स पण त्या ठिकाणी किंवा प्रेझेंट सिम्बॉल असेल डिग्री सेंटीग्रेड, डिग्री फॅरनहाइट, केल्विन त्यामध्ये दिलेला आहे. So the thermometer with Celsius scale are obtained from 0 to 100 degrees centigrade, where these two temperatures are respectively the freezing point and boiling point of water. 0 degree centigrade water freezes, it gets converted into ice, and at 100 degree it gets converted into vapors. So it is just 0 degree centigrade is the freezing point of water, and 100 degree centigrade is the boiling point of water at atmospheric pressure, normal pressure जे असते त्याला. So these are represented on Fahrenheit scale as 32 Fahrenheit to 212 Fahrenheit. एक डायग्राम दिलेली आहे थर्मोमीटर्स ऑफ डिफरंट टेम्परेचर स्केल. फर्स्ट वन इन केल्विन, इन सेल्सियस अँड फॅरनहाइट. त्यामध्ये वॉटर फ्रीज फर्स्ट ॲब्सोल्यूट झिरो, ऑल मॉलिक्युलर मोशन स्टॉप्स. ॲब्सोल्यूट झिरोचं टेम्परेचर फॅरनहाइटमध्ये -459 फॅरनहाइट, इन सेल्सियस -273 आणि केल्विन 0. त्याच्यानंतर फ्रीजिंग पॉईंट ऑफ वॉटर जर दिलेला आहे बघा, त्या ठिकाणी क्यूब्स दिलेले आहेत. डिग्री सेल्सियसला 0 असेल आणि फॅरनहाइटला 32 डिग्री फॅरनहाइट असेल, आणि केल्विनला असेल 273.50. त्याच्यावरती त्या ठिकाणी जर तो टेम्परेचर किंवा तो थर्मामीटर जर त्या ठिकाणी यूज केला तर त्याच्यामध्ये वॉटर फ्रीजिंग पॉईंट तुम्हाला 273ला दाखवणार. सेल्सियसचं थर्मामीटर असेल तर 0ला, आणि फॅरनहाइट असेल तर 32ला. बॉडी टेम्परेचर, so body temperature normally it is 37 degree centigrade Celsius degree centigrade, and in this case of Fahrenheit is 96.6 degree Fahrenheit, and in Kelvin near about 310 Kelvin. And water boiling in Celsius it is 100 degree centigrade, in Fahrenheit it is equal to near about 212 Fahrenheit, and in Kelvin it is 373.15. प्रत्येक त्या ठिकाणी याच्यावरती वेगळं टेम्परेचर त्याच्यामध्ये असणार आहे. सो द टेम्परेचर टू स्केल्स जस्ट कन्वर्शन. फर्स्ट वन डिग्री टू फॅरनहाइट टू डिग्री सेंटीग्रेड इक्वल टू relation is given in your book. Some examples are based on they give degree Fahrenheit and also ask to convert degree Fahrenheit into degree centigrade.
that is degree Fahrenheit relation is degree Fahrenheit is equal to 9/5 degree centigrade plus 32. हा फॉर्म्युला यूज करून आपण ते हे करू शकतो. आणि केल्विनचं स्केल आहे केल्विन इक्वल टू डिग्री सेंटीग्रेड प्लस 273.50. 273 केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी हे कन्व्हर्शनवरती एक्झाम्पल तुम्हाला विचारले जातील, तर त्याच्यामध्ये आपण व्यवस्थितपणे त्या प्रॉपर्टीज असतील, त्याचे युनिट्स असतील, त्याचे कन्व्हर्शन असतील, तर हे आपण व्यवस्थित अभ्यास करावायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपलं त्या ठिकाणी फिजिकल प्रॉपर्टीज आहे, प्रॉपर्टीज ऑफ मॅटर अँड देअर मेजरमेंट्स. तर नेक्स्ट लेक्चर असेल तर नेक्स्ट लेक्चरला आपण त्या ठिकाणी लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन असेल, तर ते लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन्स आपण नेक्स्ट लेक्चर जे असेल ते नेक्स्ट लेक्चरला आपण ते अभ्यासणार आहोत.